निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। अभिवाचन उपक्रमाच्या या भागात आपण माहिती घेणार आहोत भारतीय स्त्री जीवन काल, आज आणि उद्या या ग्रंथाविषयीची। विवेकानंद केंद्राच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा निवेदिता भिडे यांच्या मूळ इंग्रजी ग्रंथाचा हा मराठी अनुवाद अशोक गंगाधर कुलकर्णी यांनी केला आहे, पण दुर्दैवाने हा ग्रंथ प्रसिद्ध होण्याआधीच त्यांचं निधन झालं होतं। स्वामी विवेकानंदाज विजन अँड इंडियन वुमनहूड द रोड अहेड हा तो मूळ ग्रंथ। भारतीय स्त्री जीवनाविषयी स्वामी रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, माता शारदा देवी आणि भगिनी निवेदिता यांनी या विषयाची मांडणी केली। याला दिलेला चिरपुरातनतेचा, नित्यनूतनाचा आणि अत्याधुनिक कालसंदर्भाचा विचार करत निवेदिता दिदींनी केलेली मांडणी नवीन विचारदृष्टी देणारी आहे। पॅसॅडोनात स्वामीजी म्हणाले होते, कोणताही पुरुष स्त्रीवर आणि कोणतीही स्त्री पुरुषावर हुकूम सोडणार नाही। प्रत्येकजण स्वतंत्र आहे। तिथे जे काही बंधन असेल ते केवळ प्रेमाचे असेल। स्त्रिया आपल्या उद्दिष्टांसाठी स्वतःच प्रयत्न करतील आणि ते पुरुषाने त्यांच्यासाठी करावयाच्या प्रयत्नांपेक्षा नक्कीच अधिक चांगले असतील। स्त्रियांच्या उद्दिष्टांना आकार देण्याचे काम पुरुषांनी अंगीकारल्यामुळे सारा घोटाळा झाला आहे। 1 एप्रिल 1894च्या डेट्रॉईट ट्रिब्यूनमध्ये स्वामीजी म्हणाले होते, अमेरिकेची मुक्ती ही अमेरिकन स्त्रियांवर अवलंबून आहे। 125 वर्षांनंतर एक अमेरिकी स्त्री देशाच्या उपाध्यक्षपदी बसून त्याचा प्रत्यय देत आहे। निवेदिता दिदींच्या या पुस्तकाचं प्रकाशन झालं बरोबर 3 वर्षांपूर्वी 8 मार्च 2018ला। त्याचा हा वाचनानुभव। नमस्कार। स्वामीजींच्या स्मृतीस अभिवादन करून आज मी भारतीय स्त्री जीवन काल, आज आणि उद्या या पुस्तकातील एक भाग वाचते। संपूर्ण जगभर मानवी विकास कार्याची विभिन्न अंगे हाताळली जात आहेत। त्यापैकी कुणीही सत्यावर निर्विवाद व एकमेव हक्क सांगू शकत नाही। तंत्रज्ञानामुळे जग हे अधिक निकट आले आहे। त्यामुळे निरनिराळे विचार प्रवाह मानवी समाजावर परिणाम करतात। कदाचित नियती याच मार्गाने काम करत असेल। प्राचीन काळी निरनिराळ्या देशांनी निरनिराळी अंगे विकसित केली। आता हे सर्व विचारात घेऊन मानवतेच्या कल्याणासाठी अधिक सर्वसमावेशक, सर्वव्यापक, सत्याधारित मार्गाला उत्तेजन मिळायला हवे। कोणताही राष्ट्रीय प्रयत्न हा शेवटी मानव कल्याणासाठी असायला हवा।
स्वामी विवेकानंद म्हणतात, जगातील सफरचंदाच्या कोणत्याही झाडाखाली सडलेली आणि किडलेली फळे एखादा माणूस गोळा करेल आणि त्या प्रत्येकावर एक पुस्तक लिहू शकेल, तरीही त्याला सफरचंदाचं वृक्षाचे सौंदर्य व सामर्थ्य त्याच्या सर्वोत्तम गोष्टीवरूनच करता येईल. एखाद्या पद्धतीचे मूल्यमापन त्याच्या आदर्श व सर्वोत्तम अवस्थेवरून करणे केवळ योग्यच नव्हे तर न्याय्य व बरोबर असते. अनेक युगे भारत जीवनाची काही अंगे विकसित करीत आहे. आपला जीवनाचा उद्देश हा राष्ट्रीय उद्देशाहून भिन्न असता कामा नये. भारताचा उद्देश हाच आहे की मानवतेला तिची आध्यात्मिक उन्नती करण्यास मार्गदर्शन करणे. मानवाचे कल्याण यातच आहे की अस्तित्वाच्या एकात्मतेवर आधारित जीवन विकास, मानवी आत्म्याच्या सुप्त दैवी शक्तीचा अनुभव आणि वैविध्याला सन्मान यावर आधारित जीवनाचा मार्ग विकसित करणे. या एकात्मतेला जाणून घेणे हेच मानवी जीवनाचे लक्ष्य आहे. स्वतःचे शरीर आणि मन यावर जितका संयम असेल तितके ती स्वतःचे खरे रूप समजायला समर्थ होते आणि मग भोवतालच्या सुसंगतीत भर टाकण्यास आपला सहभाग देऊ शकेल. कुठल्याही कुटुंब आणि समाजात जितकी एकात्मता किंवा कौटुंबिक व सामाजिक सामंजस्य अधिक असेल तितकीच शांतता आणि आनंदही जास्त असेल. परंपरेने स्त्रीकडेच ही भूमिका दिली गेली आहे. हे स्त्रियांचा उल्लेख करण्यासाठी वापरलेल्या शब्दांद्वारे स्पष्ट होते. विनोबा भावेंनी लिहिले आहे, महिला म्हणजे श्रेष्ठ, खूप समर्थ. भारतात मी अनेक महिलांच्या संस्था पाहिल्या आहेत, पण कुठेही अबला समिती या नावाची संस्था पाहिली नाही. मी अनेक महिला समित्या बघितल्या आहेत. याचाच अर्थ असा की स्त्रियांनी विचार करूनच महिला शब्द निवडला आहे. स्त्रियांनी ठरवले की त्या अधिक शक्ती विकसित करतील, नगण्य शक्ती नाही. महिला म्हणजे श्रेष्ठ, समर्थ हा एक महान शब्द आहे. या शब्दामुळे भारताचा स्त्रीबद्दलचा दृष्टिकोन सूचित होतो आणि भारताची त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे हे सुद्धा सूचित होते. स्त्री शब्दाचा मूळ शब्द स्त्र आहे. स्त म्हणजे विस्तार, पसरणे. हे स्त्रियांचे काम आहे की जगभर प्रेमाचा प्रसार करणे. या शब्दातून स्त्रीचे कार्य स्पष्ट होते. स्त्रिया प्रेमाची व्याप्ती वाढवतील. भारताला हे समजून घेतले पाहिजे की फक्त संपूर्ण जगभराच्या स्त्रियांच्या समस्यांचे विश्लेषण भारतच विश्वातल्या स्त्रियांच्या समस्यांना मानवतापूर्ण दृष्टिकोनातून समजून घेऊ शकतो आणि याचे समाधान काढू शकतो. तसेच स्त्रियांच्या स्थितीला योग्य असे पर्याय देऊ शकतो. यावर भारताचा दृढ विश्वास असला पाहिजे. उच्च मूल्ये ही भाषणातून आणि चळवळीतून शिकवली जात नाही तर आचरणातून शिकवली जातात. म्हणून भारतीय स्त्री पुरुषांना आणखीन एक कामगिरी आहे, ती म्हणजे या उच्च मूल्यांचे पालन करणे. आज जर पुरुषांना स्त्रियांची किंमत आणि मूल्य समजत नसेल तर भारतीय स्त्रियांचा एक महत्वपूर्ण हिस्सा पाश्चिमात्य जीवनविषयक दृष्टिकोनाला बळी पडण्याचा धोका आहे. भारतीय संस्कृती, समाज आणि अर्थव्यवस्था यांना आणि शेवटी संपूर्ण मानवतेलाच हा एक मोठा धोका आहे. कारण मानवी जीवनाचा एक महनीय भाग त्यामुळे नाश पावेल. पॅसाडेला येथे माझे जीवन आणि कार्य यावर दिलेल्या व्याख्यानात स्वामी विवेकानंद म्हणतात, कोणताही पुरुष स्त्रीवर हुकूम सोडणार नाही आणि कोणतीही स्त्री पुरुषावर हुकूम सोडणार नाही. प्रत्येक जण स्वतंत्र आहे. तेथे जे काही बंधन असेल ते केवळ प्रेमाचे असेल. स्त्रिया आपल्या उद्दिष्टांसाठी स्वतःच प्रयत्न करतील आणि ते पुरुषांनी त्यांच्यासाठी करावयाच्या प्रयत्नांपेक्षा नक्कीच अधिक चांगले असतील. स्त्रियांच्या उद्दिष्टांना आकार देण्याचे काम पुरुषांनी अंगीकारल्यामुळे सारा घोटाळा झाला आहे.
स्त्रियांनाही त्यांची नैसर्गिक आध्यात्मिकता व्यक्त करण्यासाठी स्वतःला उन्नत करायला हवे. माता अमृतानंदमयी देवी म्हणतात, पुरुष हा स्त्रीपेक्षा वरचढ नाही किंवा स्त्री ही पुरुषापेक्षा. मूलभूत सत्य हे आहे की या सृष्टीत कुणीही कुणापेक्षा श्रेष्ठ नाही. केवळ ईश्वरालाच सर्व श्रेष्ठत्व बहाल करून स्त्रिया आणि पुरुष हे ईश्वर सेवेची साधने बनू शकतात. आणि या अशा दृष्टिकोनामुळेच त्यांच्यात खरी समानता येऊ शकेल. या सर्व खटाटोपात आपण मनाचा एक कोपरा हे सत्य आठवण्यासाठी राखून ठेवला पाहिजे. प्रेमाशिवाय आपण कोणत्याही नावातून, प्रसिद्धीतून, स्थानातून किंवा पैशातून आनंद किंवा समाधान मिळवू शकणार नाही. आपले मन, बुद्धी आणि शरीर दृढपणे शुद्ध प्रेमावर केंद्रित व्हायला हवे, जो जीवनाचा केंद्रबिंदू आहे. शुद्ध प्रेमाच्या या केंद्रापासून कामे करणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर मग स्त्री आणि पुरुषातील फरक केवळ त्यांच्या स्वरूपातील संदर्भात प्रकट होतील आणि आपल्याला प्रचिती येईल की आपण वास्तविक एकच आहोत. स्वामी विवेकानंदांनी सदैव एकात्मतेची बाजू घेतली. मानवतेसाठी एका सर्वसमावेशक प्रेमाला पाठबळ दिले आणि ह्या बाबतीत त्यांना वाटत होते की भारताने स्वतःची भूमिका बनवावी. त्यांची 150वी जयंती भारतीय स्त्रियांना भारताच्या पुनर्जागरणाचे पवित्र काम करण्याची योग्य संधी देत आहे. भारताला स्वतःला प्रथम जागृत व्हायला हवे, म्हणजे तो मानव समाजात सामंजस्य स्थापण्याचे आपले कार्य करू शकेल. या कामगिरीसाठी त्यांचा स्त्रियांवरचा विश्वास प्रचंड होता आणि आता त्यांनी प्रसंगाला तोंड देण्यासाठी उभे राहिला. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.